ऍपल आणि डाळिंब घालून एक रायता करतात. लायक जात ते एक नमुने टेस्ट विंगडाची जेवण. हेल्थ काही लायक मात्र ते डाळिंब आणि ऍपल. ऍपल शिनले डाळिंब घालता ताका. दही घालले. रुचे तक मीठ घालता. एक चिमटी साखर घालता. डायटिंग आणि याची लायक जात खाऊशाक. आणि एक चिमटी जिरा पिठी वापरता. डाळिंब आणि ऍपल घालून रायता झाल्या रेडी झाला. डाळिंब आणि ऍपल घालून रायता ट्राय करायची आणि कशी झाला म्हणून कमेंट करून सांगू का. सबस्क्राईब करू का विसरू नकांची. थँक्यू.